नमस्कार, मी शनाई शेख. दिनमान न्यूजमध्ये तुमचं स्वागत. दिनमान न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली वित्त बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या श्रद्धांजली सभेत भाजपचे नगरसेवक मोबाईलमध्ये व्यस्त. महाराष्ट्र सरकार सनातन संस्थेवर बंदी का घालत नाही? माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा महाराष्ट्र सरकारला सवाल. पावसाची जोरदार बॅटिंग सुरू, पावसामुळे पुण्यातील बाबा भिडे पूल पाण्याखाली. आणि श्वासोश्वास थांबलेल्या नवजात बालकासाठी डॉक्टर बनले देवदूत. आता बातम्या सविस्तराने. देशाची माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठीच्या प्रस्तावाला विरोध केल्याच्या आरोपावरून औरंगाबाद महापालिकेतील MIM चे नगरसेवक सय्यद मतीनला सेना भाजप नगरसेवकांनी दिलेला चोप उभ्या महाराष्ट्राने बघितलाय. मात्र आज पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नगरसेवकांनी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ भाषण करायला सुरुवात केली तेव्हा भाजपचे बहुतांश नगरसेवक मोबाईल पाहण्यात आणि हास्य विनोदात दंग होते. स्वर्गीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली वाहून पिंपरी चिंचवड महापालिकेची सर्वसाधारण सभा तहकूब होणार होती. त्यानुसार ज्येष्ठ नगरसेवकांनी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ भाषण करायला सुरुवात केली तेव्हा भाजपचे बहुतांश नगरसेवक मोबाईल बघण्यात आणि हास्यविनोदात दंग होते. तर सभेच्या अध्यक्षस्थानी असलेले स्वतः महापौर राहुल जाधव हे सुद्धा मोबाईलवर बोलून अटलजींच्या स्मरण भाषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळाले. असे असताना अटलजींसारख्या व्यक्तिमत्वाच्या श्रद्धांजली सभेमध्ये नगरसेवक मोबाईलवर खेळतात, हास्य विनोद करतात, सभेला उपस्थित राहत नाहीत, ही अक्षरशः अटलजींचा अपमान या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. ही जी काय असंवेदनशीलता त्यांनी केलेली आहे, त्यांच्याकडनं ही गंभीर अशा प्रकारची जी चूक झालेली आहे, या संदर्भात महानगरपालिकेच्या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांनी आणि माननीय महापौरांनी स्वतः आत्मक्लेश करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. विशेष म्हणजे पिंपरी महापालिकेत सत्तेत असलेल्या भाजपचे एकूण 76 नगरसेवक आहेत, मात्र त्यापैकी केवळ 10 ते 15 नगरसेवक या विशेष सभेला उपस्थित होते. त्यामुळे इतरांना नैतिकता शिकवणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्यांची ही कृती अत्यंत असंवेदनशील असल्याचं सांगत त्यासाठी त्यांनी आत्मक्लेश करण्याची मागणी केली जाते. महापौर जाधव यांनी मात्र या प्रकरणी सावरासावर करण्याचा केविलवाना प्रयत्न करत आपल्या कृतीचं समर्थन केलंय. जवळजवळ बऱ्याच सदस्यांनी त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली, बरेच सदस्य उपस्थित पण होते. श्रद्धांजली सर्वांनी वाहिलेली आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा आदर्श खरं तर भाजप नगरसेवकांनी आणि इतरांनी सुद्धा घ्यायला हवाय. मात्र इथे सत्ताधारीच असं करायला लागले तर फक्त श्रद्धांजली अर्पण करून काय होणार असा प्रश्न आज उपस्थित होतोय. प्रतिनिधी मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्र सरकार सनातन संस्थेवर बंदी का घालत नाही असा प्रश्न उपस्थित करत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महाराष्ट्र सरकारवर टीका केली आहे. सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्र सरकारने केंद्राला केली होती. मात्र एखादी संघटना किंवा संस्थेवर बंदी घालायची असल्यास त्यासाठी इतर राज्याचा अभिप्राय घ्यावा लागतो. त्या प्रक्रियेमुळे बंदीचा निर्णय राहिला. मात्र विचारवंतांच्या हत्या लक्षात घेऊन भाजप सरकारने या संस्थेवर बंदी का घातली नाही असा प्रश्न माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केलाय. गृह खात्याने आम्हाला जी माहिती दिली, जी इनपुट्स दिले, त्या आधारावर सनातन संस्था आणि त्यांच्या सर्व पोटसंस्था ज्या असतील वेगवेगळ्या नावाच्या, या सनातन संस्था परिवाराचा धोका शांतता आणि सुरक्षितता होईल अशा प्रकारचा एक रिपोर्ट आम्हाला अहवाल शासनाकडे आला. त्या सर्व अहवालाचा अभ्यास केल्यानंतर April 2011 साली महाराष्ट्र सरकारनं दिल्लीला केंद्र सरकारकडे या सनातन संस्थेवर अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट या केंद्र सरकारच्या कायद्याखाली देशव्यापी बंदी घालण्याचा प्रस्ताव मी पाठवला. त्या प्रस्तावावर उलटसुलट चर्चा, अधिक माहिती वगैरे आम्ही पुरवत होतो. 2013 आणखी आम्ही व्यापक अहवाल पाठवला. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणं भरली आहेत. खडकवासला धरणात 18,491 क्युसेकने आज पाणी नदीपात्रात सोडण्यात आलंय. त्या पावसामुळे बाबा भिडे पूल आज पाण्याखाली गेलाय. खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे पुण्यातील बाबा भिडे पूल आणि नदीकाठचा रस्ता पाण्याखाली गेल्याने नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येते. गेल्या महिन्याभराच्या खंडानंतर मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय आणि खडकवासला धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झालीय.
खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणं 100% भरली असून पावसाचा वेग कायम राहिला तर खडकवासला धरण ओव्हरफ्लो होऊ शकतो. गेल्या 4 दिवसापासून पावसाने जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे पुण्याला पाणी पुरवठा करणारे चारही धरण आज 100% भरलेले आहेत. त्यामुळे खडकवासला धरणातून 18,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याचाच एक परिणाम म्हणून आज भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहू शकतो हा भिडे पूल आहे, हा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि भिडे पुलाच्या आजूबाजूला जी वाहने लावण्यात आली होती, 2-व्हीलर असतील 4-व्हीलर असतील, त्या सर्व पाण्यात गेलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे नदीकाठच्या भिडे पुलाच्या साईडच्या लोकांना वगैरे सतर्कतेचा एक इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामन रोहित वनकटेसह मी शनाया दिनमान न्यूज पुणे. आपल्याकडे डॉक्टरांना देव मानलं जातं आणि याचाच प्रत्यय आज झा कुटुंबियांना आलाय. तब्बल 30 मिनिटे एका महिन्याच्या नवजात बालकाचा श्वासोश्वास थांबलेला असतानाही त्याला नवसंजीवनी देण्याचं काम पुण्यातील डॉक्टर तुषार पारीख आणि त्यांच्या टीमने केलंय. वाघुली येथे राहणाऱ्या स्नेहशंकर झा आणि रीटा झा यांना 8व्या महिन्यातच पुत्रप्राप्ती झाली. जन्म झाल्यानंतर 1 महिन्याच्या शिवांशला श्वास घेणं जड होत होतं. 11 जुलैला शिवांशचा श्वास बंद झाला. श्वास बंद झाल्याने मुलाचं शरीर निळं पडू लागलं. त्यामुळे भयभीत झालेले स्नेहशंकर झा आणि त्यांच्या पत्नीने मुलाच्या तोंडात श्वास देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्यांनी खराडे येथील मदरवूड हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. लाखात अशा कमी केसेस असल्याने अशा केसेसमध्ये ऑक्सिजनची कमतरता असल्याने हृदय बंद पडणे, मूत्रपिंडाला इजा होणे अशा गोष्टी होतात. सडन इन्फंट डेथ सिंड्रोम या परिस्थितीत नवजात बालके अचानक दगावतात. अशा केसेस निर्माण होतात तेव्हा पालकांनी बाळाला नीटपणे झोपताना काळजी घ्यावी. यामध्ये बाळांना पाठीवर झोपवावे. बाळाची आई जर मद्यपान धूम्रपान करत असेल तर त्याचा संबंध ही सीड्स म्हणजे या अशा केसेसशी जोडला गेला असल्याचं डॉक्टर तुषार पारीख यांनी यावेळी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. गेले 1.5 पाऊंड ब्रीथ करत नाही तर आम्ही पण शॉक झालो. तर आम्ही बघितलं बाळाला, तर बाळ ऍक्च्युली ब्रीदिंग करत नव्हतं. थोडेसे मध्ये मध्ये गॅस्पिंग म्हणजे जे टर्मिनल ब्रेथ्स असतात ते बाळ घेत होतं. आणि बाळाला आम्ही बघितलं, हातपाय थंड होते, बाळ ब्लू होतं. तर आम्ही त्यांना हिस्ट्रीमध्ये विचारलं तर आम्ही त्यांना लगेच बाळाला रिसेस्टेशन सुरू केलं, बाळाला त्याचे उपचार सुरू केले आम्ही. आणि जेव्हा आम्ही पॅरेंट्सना विचारलं की काय झालं होतं बाबा, तर त्याची हिस्ट्री अशी आहे की जेव्हा फादर नाईट शिफ्टला होते, रात्री 1 वाजता जेव्हा ते ड्युटी करून घरी आले तेव्हा त्यांनी बाळाला, बाळ आईच्या शेजारी झोपलं होतं. आणि जेव्हा त्यांनी बाळाला जवळून बघितलं तेव्हा बाळ ब्रीदच करत नव्हतं हे त्यांना लक्षात आलं. बाळ थंड पडलं होतं, हातपाय गार पडले होते आणि निळे दिसत होते. तर त्यांनी फादरने फ्रँटिकली आईला उठवलं आणि बाळाला त्यांनी लगेच माउंट टू माउंट ब्रेस्ट द्यायला सुरू केली. आणि ही त्यांनी खूप चांगली गोष्ट केली. जन्म झाल्यानंतर 1 महिन्यात शिवांशला श्वास घेणं जड होत होतं. 11 जुलैला शिवांशचा श्वास बंद झाला. श्वास बंद झाल्याने मुलाचं शरीर निळं पडू लागलं. त्यावेळी त्यांनी त्याला खराडे येथील मदरवूड हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्याचा पुनर्जन्म झाला असं झा कुटुंबियांचं म्हणणं आहे. उन्होंने देखा क्या हुआ तो उसने ब्रीदिंग बंद कर दी थी. तो उन्होंने फिर उसको उठा के देखा क्या है, ब्रीदिंग एकदम रुक गया था उसका. मुझे उठाया कि देखो क्या हो गया. मुझे पहले लगा कि नहीं ठीक है. फिर बहुत देर तक ब्रीदिंग नहीं किया तो फिर उसको उठा के पैट किया बैक में कि कुछ तो चोक नहीं हो गया, कफ वफ गले में पैट किया, कुछ नहीं, मतलब उसका कुछ नहीं आया, सेंस नहीं आया. फिर अचानक से दिमाग में आया कि ब्रीदिंग दे देते हैं, ब्रीदिंग नहीं कर रहा है. तो ब्रीदिंग दिया उसको डायरेक्ट माउथ में, थोड़ा करके सांस आया उसको. तो वैसे ही कंटिन्यू किया, थोड़ी देर सांस रहता था फिर ऐसे ही हो जाता था. मतलब लकीली हमारे पास कार है इसलिए हम फटाफट निकल गए. नहीं तो एम्बुलेंस भी नहीं आ पाती उस टाइम पे, मतलब उस समय हम कुछ नहीं कर सकते, वी वर हेल्पलेस काइंड ऑफ. तो और बच्चे को ऐसे 5 मिनट से ज़्यादा ऑक्सीजन के बिना नहीं रह सकता. तो हम ऑक्सीजन देते गए, उसका थोड़ा मतलब हाथ पैर मूवमेंट चालू था उसका, देखा हाथ पकड़ रहा था बट अच्छे से ब्रीदिंग नहीं करता. आता वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. ज्येष्ठांसाठी ॲडल्ट डायपर घरपोच आणि योग्य किमतीमध्ये देणारी एकमेव कंपनी डायपर टू होम. या कंपनीची ॲडल्ट डायपर्स, पुल ऑन अंडरवेअर, पॅन्ट लायनर्स, पॅड्स, अंडर पॅड्स, क्रीम्स, क्लीनर्स आणि वाईप्स यासह विविध डायपर ब्रँडचा पुरवठा एकाच छताखाली पुरवणारी कंपनी डायपर टू होम. ही सर्व उत्पादने www.diapertohome.com या संकेतस्थळावर संपर्क साधून अथवा 091-68-84-6555 आणि 093-21-03-1434 या नंबरवर संपर्क साधून फ्री होम डिलिव्हरी मिळू शकता. डायपर टू होम. लहान बाळापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनाच काही ना काही कारणासाठी इंजेक्शन घ्यावे लागतात. इंजेक्शन मुळे होणाऱ्या वेदना असह्य होतात, पण आता काळजी करू नका. करण एश इंटरनॅशनलने कूलसेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात दाखल केलं आहे. या डिव्हाइस मध्ये इंजेक्शन देण्याच्या भागाला थंडावा देण्याची आणि तो भाग काही क्षणासाठी सुन्न करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे इंजेक्शन देताना वेदना होत नाहीत.
डायलिसिस रुग्ण, केमोथेरपी व्यवस्थापन, चेहऱ्यावरील बोटेक्स इंजेक्शन साठी कॉस्मेटिक सर्जरी व डर्मेटोलॉजी, ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट, ईएनटी सर्जन, जनरल सर्जन यांना स्थानिक रुग्णांना विविध लहान उपचारांसाठी भूल देताना पॅथॉलॉजीद्वारे ब्लड कलेक्शन साठी किंवा रक्तदान शिबिरादरम्यान कूलसेन्सचा प्रभावीपणे वापर केला जातो. कूलसेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात सर्वत्र उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 99 30 90 35 13 या क्रमांकावर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा ऐका, 99 30 90 35 13. Cool Sense. It makes perfect sense to lose the sense of pain. इंडिया से आए भरे भरे दाने वाले सोने जैसे गेहूं से बना पिकॉक आटा. ये 100% होल व्हीट से बना चक्की का ताजा आटा है जिसमें मैदे की कोई मिलावट नहीं है, इसीलिए आपको मिलता है गेहूं की रोटी का असली स्वाद और मजा. निर्माता अल आदिल ट्रेडिंग कंपनी और फ्लोर मिल्स बार दुबई अबू धाबी और शारजा. स्मार्ट सिटी प्रत्येक जन झाले स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालो स्मार्ट. प्रत्येक बातमी देतो निर्भीडपणे तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 18,14,446 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता. म्हणूनच तर सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपर फास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या 14 महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या सिंहगड एज्युकेशन सोसायटीमधील प्राध्यापकांचा थकीत पगार मिळावा या आणि अशा अनेक मागण्यांसाठी सिंहगड समन्वय समिती आणि संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने आंदोलन करण्यात आले. सिंहगड संस्थेतील 400 प्राध्यापकांचा पगार गेल्या 8 महिन्यांपासून थकला आहे, त्यामुळे सिंहगड समन्वय समिती आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने धर्मादाय सहायुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. संस्थेवर प्रशासकाची नेमणूक करण्यात यावी या आणि अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे प्रभाकर कोंढाळकर यांनी दिली आहे. मागणी अशी आहे की सिंहगड टेक्निकल संस्थेवरती प्रशासक नेमावे, त्यांच्या गैरकारभाराची चौकशी करावी आणि पोलीस आयुक्तांकडे यांची मागणी करून प्रमुख मागणी अटकेची की नवले यांना ताबडतोब अटक करावं आणि विश्वस्तांवरती पण गुन्हे दाखल करावे आमची प्रमुख मागणी आहे. शिक्षकांचं थकीत असलेले वेतन त्वरित द्यावं, ज्या शिक्षकांना बडतर्फ केले त्यांना कामावरती घ्यावं, अशी आजच्या आज आमच्या या ठिकाणी प्रमुख मागणी आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून शिक्षकांचा थकीत पगार मिळावा, प्राध्यापकांवरील बदली आणि बडतर्फ कारवाई रद्द करावी अशा मागण्या यावेळी आंदोलनकर्त्यांनी केल्यात. हायकोर्टचा निर्णय झाला होता त्याप्रमाणे कुठल्याही आंदोलनकर्त्या स्टाफवरती त्यांनी कारवाई करायची नव्हती, कारण आतापर्यंत 17-18 महिन्याचा पगार नसताना आंदोलन केल्याशिवाय पगार मिळणार नाही ही भूमिका सर्व शिक्षकांची होती. रात्री 1:30 दरम्यान माळशेज घाटा दरड कोसळल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. दरड आयशर टेम्पोवरती कोसळल्याने टेम्पो ढिगाऱ्याखाली अडकला असून टेम्पो चालक अमोल दहीफळे हा गंभीर जखमी झाला असून त्याला आळेफाटा येथे उपचारासाठी भरती करण्यात आलं आहे. आज सकाळी 3 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. महामार्ग पोलीस तसेच महसूल कर्मचारी टोकावडे पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. घाटात खूप धुकं असून त्याचा अंदाज घेऊन दरड हटवण्याचं काम सुरू करण्यात येत आहे अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी शिवाजी पाटील यांनी दिली आहे. केरळमधील पुराने आतापर्यंत शेकडो बळी घेतले आहेत आणि कोट्यवधींचं नुकसान देखील झालं आहे, त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीच्या संकटात सापडलेल्या केरळसाठी मदतीचा ओघ सुरूच आहे. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक सुद्धा केरळच्या मदतीला धावलेत. केरळमधील पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशभरातून त्यांना मदतीचा ओघ सुरू आहे. राज्य सरकारने देखील केरळ राज्याला मदत दिली आहे. महानगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक 1 महिन्याचं मानधन केरळ पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देणार आहेत. यासंबंधीच्या निर्णयाची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि महापालिकेतील विरोधी पक्षनेते चेतन तुपे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे महानगरपालिकेतील सर्वच्या सर्व म्हणजे 41 नगरसेवक त्यांचा 1 महिन्याचा पगार हा केरळच्या आपत्तीसाठी देणार आहे. त्यामुळे नगरसेवक आपलं उत्तरदायित्व म्हणून आपला 1 महिन्याचा पगार तर देतच आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो आहे की केरळमध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामुळे तिथं औषधाचा तुटवडा आहे, तिथे प्रथमोपचाराची गरज आहे, सॅनिटरी नॅपकिनची गरज आहे, टूथपेस्टची गरज आहे, अनेक वस्तूंची गरज आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांनी जी शक्य असेल वरील गोष्टींपैकी औषधोपचाराची ती मदत त्या ठिकाणी पाठवावी. महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 नगरसेवक आहेत. एका नगरसेवकाला 20,000 रुपयांचं मानधन मिळतं. त्यानुसार गोळा होणारा 8,20,000 निधी केरळ पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिला जाणार आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर.
वाजपेयी यांच्या श्रद्धांजली सभेत भाजपचे नगरसेवक मोबाईल मध्ये व्यस्त. महाराष्ट्र सरकार सनातन संस्थेवर बंदी का घालत नाही? माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा महाराष्ट्र सरकारला सवाल. पावसाची जोरदार बॅटिंग सुरू, पावसामुळे पुण्यातील बाबा भिडे पूल पाण्याखाली. आणि श्वासोश्वास थांबलेल्या नवजात बालकासाठी डॉक्टर बनले देवदूत. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.